नमस्कार, के एम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निवृत्ती भोंग. सकल मुस्लिम समाज बार्शी यांच्या वतीने पूरग्रस्तांना मदत. सांगली, कोल्हापूर या ठिकाणी अतिप्रमाणात झालेल्या पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, पाण्यात वाहून गेले, अनेक कुटुंब उघड्यावरती आली. परिणामी जनतेकडे कोणताच पर्याय उरला नाही. आता अवलंबून होतं ते समाजाच्या मदतीवर, मग तो कोणताही असो. फक्त त्यांना हवा होता मदतीचा हात. मदतीचे आवाहन झाले, मदतीचे हात पुढेही आले. कोणी धान्य, कोणी कपडे, शाले साहित्य, संसारोपयोगी वस्तू हे देण्यात आले. आणि माणुसकीची ज्योत, आपलेपणाची भावना जागृत झाली ते बार्शीकर मुस्लिम बांधवांच्या हृदयात. नाती, गोती, जात पात हे सगळे विसरून बाजूला ठेवून आपण माणूस आहोत. माणुसकी या नात्याने काहीतरी करावं असा निर्णय होऊन आवाहन केले गेले. उडान फाउंडेशन व समस्त बार्शीकरांच्या वतीने दातृत्वाची जाण ठेवत आपल्या कमाईतील जेवढे शक्य असेल तेवढी मदत करण्यासाठी सर्वजण सरसावले. आणि हा हा म्हणता 1,01,110 रुपये जमा झाले. आणि या जमा झालेल्या निधीतून आपल्या अडचणीत असलेल्या बांधवांना मायेची ऊब मिळावी म्हणून 1,100 चादरी खरेदी करून त्वरित गाडी सांगलीकडे रवाना करण्यात आली. मोठा नाही पण छोटा का होईना, म्हणजे सिंहाचा नाही पण खारीचा का होईना वाटा उचलून माणुसकी जपल्याबद्दल बार्शीकर मुस्लिम समाजाचे व उडान फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचे सर्व स्तरामधून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव त्यांच्यावर होत आहे. अब्दुल शेख, के एम न्यूज, बार्शी, सोलापूर. अध्यक्षांनी मुस्लिम समाजाच्या वतीने बकरी ईदच्या निमित्त जे सामुदायिक नमाज पठण केले जाते त्या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचा एक भाग म्हणून मुस्लिम समाजाने जो निधी संकलन केला जातो चंद्याच्या माध्यमातून साधारण बार्शी शहरातील विविध ठिकाणी आणि ग्रामीण भागातील 2-3 ठिकाणी, विशेषतः लंगोटी पिंपरी आणि आणखीन एका खेड्यातून आम्हाला निधी उपलब्ध झाला. साधारण निधीची एकूण किंमत 1,11,000 रुपये अशी साधारण जमा झालेली आहे. त्या 1,00,000 रुपयाचे साधारण 1,100 चादर सोलापुरी चादर सांगली आणि कोल्हापूर येथील पूरग्रस्त भागात येण्यासाठी आज समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं आज बार्शीतून रवाना केले जात आहेत. हे वाटप उद्या तेथील परिस्थिती बघून ज्या भागात निधी आणि गरज अशी निधीची कमतरता आहे किंवा ह्या वस्तूची कमतरता भासलेली आहे त्या ठिकाणी वितरित केला जाईल. सदरील कार्यास समस्त मुस्लिम समाजाच्या ज्या मावळ्यांनी सहकार्य केले त्यांचे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं सहर्ष आभार व्यक्त करतो. आणि मुस्लिम समाज सदैव पूरग्रस्त असो या कुठल्याही गोष्टीत कुठेही मागं पडत नाही आहे. आम्ही पूरग्रस्तांसाठी कोल्हापुराची पाकळी म्हणून ही मदत केलेली आहे. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमची मदत ईश्वराच्या कृपेने